ऋषितुल्य कर्मयोगी सिद्धविनायक उपाख्य तात्यासाहेब बोंद्रे यांच्या स्मृती प्रीत्यर्थ उभारण्यात येणाऱ्या भव्य प्रेरणास्थळाचे भूमिपूजन खासदार मुकुलजी वासनिक साहेब यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत तपोभूमी अनुराधा परिसर येथे 12 सप्टेंबर 2023 रोजी संपन्न झाले। याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, आमदार राजेश एकडे, आमदार किरण सरनाईक, धीरज लिंगाडे, जिल्हा प्रभारी नानाभाऊ गावंडे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, दिलीप कुमार सानंदा, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा माजी आमदार रेखाताई खेडेकर, जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख प्राचार्य नरेंद्र खेडेकर, शामभाऊ उमाळकर, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेशराव पाटील, विजय आंभोरे, संजय राठोड, स्वातीताई वाकेकर, रामविजय बुरुंगले, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, ज्ञानेश्वर पाटील, धनंजय देशमुख, नरेश शेळके, राशिद खो जमदार, डॉक्टर अरविंद कोलते आदींची प्रमुख उपस्थिती होती। भाऊंनी अनेक संस्था उभ्या केल्या। चिखली नगरपालिकेचे जनतेतून थेट नगराध्यक्ष झाले, परंतु विधानसभा एकदा गाजवावी असे त्यांना वाटायचं, मात्र ते होऊ शकलं नाही। स्वर्गीय अनुराधा ताईंच्या जाण्याने त्यांना मोठा धक्का बसला होता। त्यानंतर तब्बल 23 वर्ष साधना केली। त्यांनी या परिसराला देवभूमी असे नाव दिले होते। आता या परिसराचं नाव तपोभूमी केल्याची घोषणा राहुल बोंद्रे यांनी यावेळी केली। वानप्रस्थातलं ती त्यांची जी साधना होती की या पर्णकुटीला जवळपास 23 वर्ष इथे त्यांनी साधना केली। हा जो पर्णकुटी परिसर आहे त्याला भाऊंनी त्यावेळेस व्हॅली ऑफ गॉड म्हणजे देवघरी किंवा देवभूमी असं नाव दिलं होतं। भाऊंच्या झाल्यानंतर आम्ही सगळे बसलो होतो, सहज विचार करत होतो की जवळपास 23 वर्ष इथे भाऊंनी साधना केली, तप केलं, आणि त्यामुळं या परिसराचं नाव बदलून आम्ही आता तपोभूमी असे याचं नाव केलेलं आहे। प्रेरणास्थळ हे ऊर्जास्थळ म्हणून निर्माण व्हावे अशी अपेक्षा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव खासदार मुकुलजी वासनिक यांनी व्यक्त केले। त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारला। अनुराधा परिवार उभारत असलेले त्यांचे प्रेरणास्थळ येथे येणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे ठरेल। त्यांनी आपल्या जीवनामध्ये सामाजिक, आध्यात्मिक व राजकीय विचारांचा अनमोल असा संग्रह ठेवला असून आगामी पिढीने त्यांच्या याच विचारांचा वारसा जोपासण्याची गरज आहे। त्यांच्या याच विचारांचा वारसा पुढील पिढीला मार्गदर्शन ठरण्यासाठी माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या कल्पनेतून साकार होणारे। कासिद न्यूज साठी फ्याज खान व शेख जुबेर चिखली।